हाय, गुड मॉर्निंग. काय मुलांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? असेच असत राहा, खेळत राहा, मजेत राहा आणि कोरोनापासून दूर राहा. बरोबर आहे? चला मग आज आपला कोणता तास आहे? बरोबर आहे, भाषेचा. बरोबर. मग आतापर्यंत आपण भाषेमध्ये कोणकोणते अक्षर शिकलो? बरोबर आहे, अ आ ई ई ऊ ऊ ए ऐ. आणि आज आपण एक नवीन अक्षर शिकणार आहोत. काय? ओ. बरोबर आहे. कोणतं अक्षर शिकणार आहोत आपण आज? ओ. बरोबर आहे. मग मला सांगा, ओ वरून कोण कोणाला शब्द येतात? हां, बरोबर आहे. ओ ओ. बरोबर आहे. ओ ओट. ओ ओनवा. ओ ओ जिवाला. बरोबर आहे. अशा प्रकारे वेगवेगळे शब्द आहेत. बरोबर आहे. आज आपण काय करायचं आहे? ओ हे अक्षर आपण लेखन करायला शिकणार आहोत. चला सर्वप्रथम आपण नेहमीप्रमाणे काय करायची? एक छोटी वाटी, नंतर मोठी वाटी, मग अर्धी रेषा. आता तुम्हाला हे सराव झालं असेल. बरोबर आहे की नाही? उभी रेषा, मग काय करायचंय? त्याला एक खाणं द्यायचंय. बरोबर आहे. आणि मग खाणं दिला की आपल्याला शिरोलेखा द्यायचंय. आणि मग आपण काय करायचंय बघा? शिरोलेखा दिला की वरती आपल्याला काय द्यायचंय? मात्रा द्यायचंय. म्हणजे काय आपण शिकलो? ओ. काय तयार झाला आपला? ओ. मग आपण ओ या अक्षराचा काय करायचा आहे? सराव करायचा आहे. आधी शिरोलेखा द्यायची. आधी लक्षात काय बोलायचं? ओ ओजीवाला. काय बोलायचं? ओ ओजीवाला. ओ ओनवा. ओ ओनवा. ओ ओट. ओ ओट. काय बोलायचं? ओ ओट. बरोबर आहे. आणि आपण अशा प्रकारे पाठीवर काय करायचं आहे? बोलून सराव करायचा आहे. आलं लक्षात? मग तुम्ही असा पाठीवर बोलून सराव करायचा. बोला ओ. ओ काय बोलायचं? ओ. अशा प्रकारे पाठीवर सराव करा. जेवढा सराव कराल तेवढा तुम्हाला पटकन लेखन करायचा जमेल. बोला ओ. ओ ओनवा. ओ ओजीवाला. ओ ओट. ओ ओट. अशा प्रकारे तुम्ही काय करायचं आहे? लेखन करायचं आहे. बरोबर आहे. आधी शिरोलेखा द्यायचा आणि मग वरती मात्रा द्यायचा आहे. तुम्ही त्याच्यासाठी पाठीवर इकडे बघा. ओ आ ई ऊ ए ऐ ओ. तर परत नंतर मग अ आ ई ऊ ए ऐ. आणि आज आपण नवीन अक्षर शिकले होते ओ. अशा प्रकारे दिसतंय. अशा प्रकारे काढायचं आणि इकडे पूर्ण पाठीवरून ओ काढायचा आहे. बरोबर आहे. मग तुम्हाला हे जे पुस्तक आहे त्या पुस्तकाचं तुम्ही दोन वाचून करायचं आहे. ते काय आहे? अ अनन. अ अनन. आ आरसा. आ आरसा. ई इस्त्री. ई इस्त्री. ई इडलिंबू. इडलिंबू. उखळ. उखळ.
करायचं आहे, ओके.